मित्रांनो, आपण आज शापित आरसा या कथेच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करीत आहोत. जर तुम्ही या कथेचा पहिला भाग पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या कथेचा पहिला भाग बघू शकता. पहिल्या भागात आपण पाहिलं होतं की त्या शापित आरशामुळे नेहा आणि तिच्या आजी गायब होतात. आता नेमकं पुढे काय होतंय हेच आपण या भागात बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या या दुसऱ्या आणि अंतिम भागाला सुरुवात करूया. नेहा आणि तिच्या आजीला गायब होऊन 2 दिवस उलटले होते. घरात फक्त 4च माणसं उरली होती. नेहाचे बाबा प्रवीण, आई सविता, तिचा लहान भाऊ चिंटू व तिचे आजोबा रघुनाथराव. घरात एक विचित्र शांतता पसरली होती. प्रत्येकाच्या त्या वरच्या खोलीचा विचार डोक्यातून जातच नव्हता. कोणी वर जाण्याचं धाडस करत नव्हतं. प्रवीण दिवसभर पोलिसांशी बोलून आला होता, पण कुणालाही काही सापडलं नव्हतं. पोलिसांनी सांगितलं ती मुलगी गावातून बाहेर गेली असावी, पण आजोबांच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच दिसत होतं. ते अजिबात शांत बसलेले नव्हते. सतत त्यांच्या मनात काहीतरी चाललेलं होतं. त्या रात्री त्यांनी प्रवीणला हाक मारली. प्रवीण, इकडे ये, मला काहीतरी बोलायचंय. प्रवीण आला. काय झालं बाबा? त्यावर आजोबा म्हणाले, हा आरसा तू पाहिलास का नीट? हो, तोच आरसा ज्यात नेहा गेली. प्रवीणचा आवाज थरथरत होता. हो, पण तुला याच्या मागचं खरं रहस्य माहीत नाही. प्रवीण आता गप्प बसला. सविता आणि चिंटूही हळूच त्यांच्या जवळ आले. आजोबा शांतपणे बोलू लागले. हा आरसा काय साधा नाही. हा आपल्या कुळात 100 वर्षांपूर्वी आला होता. माझे आजोबा म्हणायचे हा आरसा देवळातला आहे, पण त्यातल्या प्रतिबिंबात काहीतरी पाप लपलेलं आहे. पूर्वी गावात शर्मिष्ठा नावाची एक स्त्री राहायची. ती काळ्या जादूचा वापर करायची. लोक म्हणायचे ती आरशातून लोकांना आत खेचते आणि त्यांचे आत्मे तिथेच कैद राहतात. प्रवीण थरथरला. म्हणजे नेहा आणि आईच्या आत्मे? त्यावर आजोबा म्हणाले, हो, त्या दोघींचेही आत्मे त्या आरशात अडकलेले आहेत. चिंटू आता रडायला लागला. माझी ताई मला परत हवी आहे आजोबा. आजोबांनी त्याचा हात धरला. हो बाळा, पण त्यासाठी आपल्याला मोठं बलिदान द्यावं लागेल. कसलं बलिदान? सविता भीतीने म्हणाली. तो आरसा फक्त त्या जादूगरणीचा आत्मा शांत झाला तरच शापमुक्त होईल, पण तिचा आत्मा अजूनही तिथेच आहे. तिला शांत करण्यासाठी संधीप्रकाशी विधी करावा लागतो, तोही त्याच खोलीत, आरशासमोरच. तेवढ्यात प्रवीण ओरडला. काय खोलीत? अहो बाबा, तिथं गेलं तर ते आपल्यालाही. त्यावर आजोबा म्हणाले, हो, मला ठाऊक आहे. तिथे गेलं म्हणजे मृत्यूला सामोरं जाणं, पण आपल्याकडे दुसरा मार्ग नाही. आपल्याला हे धाडस करावंच लागेल. जरा घाबरतच ते सर्व तयार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी आजोबा बाहेर गेले. त्यांनी गावाच्या बाहेरच्या मंदिरातून काही वस्तू आणल्या. तांदूळ, काळं तेल आणि एक जुनी ताम्रपटी ज्यावर काही मंत्र कोरलेले होते. हे सगळं का? सविताने विचारलं. सुनबाई, हे सगळं विधी पूर्ण करायला, पण सगळ्यात महत्वाचं ऐका. संध्याकाळी सूर्य मावळताना आरशासमोर आपल्याला प्रकाशाचा वर्तुळ तयार करायचा आहे. आरशातला आत्मा त्या वर्तुळाच्या आतमध्ये अडकवायचा. तेवढ्यात चिंटू म्हणाला, पण आजोबा, मग आरसा आपल्याला खेचून घेईल ना? हो, म्हणूनच मी एक संरक्षण मंत्र म्हणेन, पण जर कोणी भीती दाखवली किंवा आरशाकडे पाहिलं तर आत्मा त्या व्यक्तीला खेचून नेईल. हो, म्हणूनच मी एक संरक्षण मंत्र म्हणेन, पण जर कोणी भीती दाखवली किंवा आरशाकडे पाहिलं तर आत्मा त्या व्यक्तीला खेचून नेईल. सर्वांचे चेहरे पांढरे फटक पडले. सूर्य मावळू लागला. आकाश रक्तवर्ण झालं होतं. घरात सगळ्यांनी मेणबत्त्या पेटवल्या. आजोबांनी खोलीचं दार उघडलं. तेच दार जिथून नेहा गेली होती.
खोलीत थंडगार वारा सुटला. पायाखाली धूळ, भिंतीवर कोळ्यांचे जाळे आणि मधोमध तो आरसा, भला मोठा, काळसर आणि विचित्र प्रतिबिंब दाखवणारा. आजोबांनी आरशासमोर तांदळाचं वर्तुळ केलं. त्यात काळं तेल ओतलं आणि मंत्र म्हणू लागले. ओम कालस्वरूपाय नमः. प्रतिबिंबपते मुक्तर्थत वा आत्मन क्षम्यताम. त्यांचा आवाज खोलीभर घुमू लागला. वारा आता वाढला होता. मेणबत्त्यांच्या ज्योती आता थरथरायला लागल्या होत्या. अचानक आरशात धुकं दाटलं. त्यातून एका स्त्रीचा चेहरा दिसला. विक्राळ, केस विस्कटलेले आणि त्यांच्या डोळ्यात अंगार. ती हळूहळू बोलली, माझी शांती कोणी हिरावली? माझा आरसा, माझं रूप. ती होती शर्मिष्ठा, शापित आत्मा. सविता मोठ्याने ओरडली, देवा, हे काय आहे? प्रवीणने तिला थांबवलं. अगं, आरशात बघू नकोस. पण उशीर झाला होता. आरशातून एक प्रकाशरेषा निघाली आणि सविता हलकेच हवेत उचलली गेली. ती मोठ्याने किंचाळली, प्रवीण. आजोबा ओरडले, मंत्र चालू ठेव, मागे पाहू नकोस. प्रवीण डोळे आणि मन घट्ट करून मंत्र म्हणतच राहिला. आरशातलं धुकं फिरू लागलं. आवाजही वाढला होता आणि अचानक आरशातून नेहाचा आवाज आला. बाबा. प्रवीणचा आवाज थरथरला. नेहा, तू आहेस का? बाबा, मला मदत करा, आम्ही इथे अडकलो आहोत. आजोबा ओरडले, थांब प्रवीण, तिच्याकडे बघू नकोस. ती खरा आत्मा नाही, आरशातला सापळा आहे. पण प्रेमाने अंध झालेला प्रवीण क्षणभर आरशाकडे पाहतो आणि क्षणातच त्याच्या चेहऱ्यावर प्रकाश झळकतो आणि तोही आरशात खेचला जातो. चिंटू मोठ्याने ओरडतो, बाबा. आजोबा थरथरत उभे राहतात, पण मंत्र सुरूच ठेवतात. त्यांच्या अंगातून घाम वाहतोय, पण ते थांबत नाहीत. अचानक आरशातला प्रकाश मंदावतो आणि खोलीत सर्वत्र शांतता पसरते. घरात पसरलेलं अंधाराचं साम्राज्य, बाहेर वादळ, विजांचा कडकडाट आणि आत त्या खोलीत फक्त आजोबा आणि छोटा चिंटू उरले होते. आरशाचा प्रकाश आता पूर्णपणे मंदावला, पण त्यावर अजूनही धुकं दाटलेलं होतं. आजोबा तिथेच बसलेले होते, थकलेले, घामाने ओलेचिंब. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड दुःख आणि दृढ निश्चय दोन्हीही दिसत होतं. चिंटू रडतच म्हणाला, आजोबा, बाबाही गेले, आई, ताई सगळेच गेले. आजोबा त्याच्या जवळ गेले. घाबरू नकोस बाळा, सगळे गेलेत, पण कायमचे नाही. ते अजून जिवंत आहेत, त्या आरशात अडकलेले आहेत. आपण त्यांना परत आणूयात, तू घाबरू नको. पण आजोबा, आपण हे कसं करणार? आरशात जायचं म्हणजे आपणही तिथे अडकू ना? आजोबांनी हळू आवाजात उत्तर दिलं, हो, पण जर मी गेलो तर परत येणं कठीण आहे. माझं वय झालंय, पण तुझ्यात अजून प्रकाश आहे. त्या आत्म्याच्या अंधारात फक्त निरागस मनात जाऊ शकतं. तू माझ्यासोबत येशील का? चिंटूने डोळे पुसले आणि मान डोलावली. मला सगळ्यांना वाचवायचंय. आजोबांच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा उमटली. त्यांनी आपल्या खिशातून तांब्याची ताम्रपट्टी काढली. ही घे, यात रक्षण मंत्र आहे. आरशात काहीही दिसलं, भीती वाटली तरी ही पट्टी घट्ट पकडायची. जर ती तुटली तर आत्मा तुला खेचून नेईल. आणि लक्षात ठेव, जोपर्यंत ती पट्टी तुझ्या हातात आहे तोपर्यंत कुठलाच आत्मा तुला काहीही करू शकत नाही. अजिबात घाबरायचं नाही, कळालं का? आजोबांनी पुन्हा एक मंत्र म्हटला. दर्पणपथे प्रविश्यामः. सत्यच मायामध्ये. आरशातून एक निळसर प्रकाश पसरला. तो प्रकाश त्यांच्या भोवती हवेत झुंजावतच उठला. क्षणभर डोळ्यासमोर सगळं काळं झालं आणि ते दोघंही आरशाच्या आतल्या जगात पोहोचले. चहूबाजूंनी अंधार, अजिबात वारा नाही, पण धुकं मात्र सर्वत्र दाटलेलं होतं. जमीन आरशासारखी चमकणारी, जणू सगळं काही प्रतिबिंबच आहे, पण कुठेही खरं नाही. चिंटू, हे आहे आरशाचं जग.
इथे सगळं उलटं असतं. वर खाली, डावं उजवं इथे काहीही नसतं. काळ इथे थांबलेला असतो. चिंटू आजोबांचा हात घट्ट पकडून त्यांच्यासोबत चालत होता. ते चालतच राहिले आणि समोर दूरवर एक मोठं घर दिसलं. त्यांच्या वाड्यासारखंच, पण एकदम काळं, धुरकट आणि भयावह. आजोबा, आपला वाडा. चिंटू कुजबुजला. त्यावर आजोबा म्हणाले, हो, आपल्या जगाचं प्रतिबिंब, जिथे आत्मे कैद आहेत. ते दोघेही हळूच आतमध्ये शिरले. दार चरचरलं. आता थंड हवा येत होती आणि भिंतींवर सावल्या हळूहळू हलत होत्या. अचानक कुठून तरी मंद हसण्याचा आवाज आला. हे कोण आला आहे माझ्या आरशात? चिंटू घाबरला. आजोबा. आजोबा म्हणाले, बाळा शांत राहा, ही तीच आहे, शर्मिष्ठा. हळूहळू एका कोपऱ्यातून एक काळी आकृती पुढे आली. लांबलचक केस, तुटलेल्या बांगड्या आणि डोळ्यात निखारे. ती हसतच म्हणाली, तुमच्या प्रेमानेच माझं अस्तित्व निर्माण झालं. हा आरसा माझा आहे. आता तुमची आत्मा देखील माझीच होईल. शर्मिष्ठा, आजोबा ओरडले, तुझा शाप संपवायला आलोय आम्ही. ती विक्राळ हसली. शाप? मीच त्या आरशात अडकलेली आहे. माझ्या नवऱ्याने मला फसवलं होतं, म्हणून मी आत्मे कैद करते, जेणेकरून मला सोबत मिळावी. आजोबा शांतपणे म्हणाले, तुझं दुःख आम्ही समजतो, पण निर्दोषांना कैद करून तुला शांती मिळणार नाही. नेहा आणि माझं संपूर्ण कुटुंब, त्यांना तू सोडून दे. तेवढ्यात ती मोठ्याने किंचाळली, मला शांती हवी, आणि मला शांती तेव्हाच मिळेल जेव्हा माझं प्रतिबिंब मोडेल. आणि तिच्या मागे भिंतीवर 10 आरसे दिसले. प्रत्येकात वेगवेगळ्या चेहऱ्यांचे प्रतिबिंब. काही तुटलेल्या आठवणी, काही नेहाचं बालपण, तर काही सवितेचा हसरा चेहरा. आजोबांचे डोळे पाणावले. हे सगळं काही भ्रम आहे, त्यांनी स्वतःला सांगितलं. पण मला खरी आत्मा शोधावी लागेल. चिंटू मात्र आता दुसऱ्या बाजूला पोहोचला होता. एका उजाड मैदानात. आकाश काळं आणि जमिनीवर सावल्यांच्या लाटा. समोर नेहा उभी होती, तिचे कपडे फाटलेले, चेहऱ्यावर भीती. तो धावतच गेला. ती त्याला पाहून रडली, चिंटू, तू इथे कसा? अरे लगेच परत जा, ही जागा माणसांसाठी नाही. पण त्यावर तो म्हणाला, नाही ताई, मी तुला घेऊनच जाणार. तो ठामपणे म्हणाला. अचानक मागून आवाज आला, आतापर्यंत कोणीही माझ्या कैदेतून सुटलं नाही. शर्मिष्ठा परत आली. यावेळी तिच्या भोवती धुक्याचे नाग उभे होते. आता ती भरड्या आणि भेसूर आवाजात बोलत होती, एकदा जो आरशात आला तो कधीही परत जात नाही. चिंटूने ती तांब्याची ताम्रपटी पुढे गेली. त्यातून निळा प्रकाश झळकला. शर्मिष्ठा जरा मागे सरकली. हा प्रकाश, हा कुठून येतोय? त्यावर चिंटू म्हणाला, हा माझ्या आजोबांनी दिलाय. हा सत्याचा प्रकाश आहे. आता तुझी कोणतीही शक्ती चालणार नाही. त्या क्षणी नेहानेही हात पुढे केला आणि म्हणाली, ताईचा आत्मा माझ्या आत आहे, तू आम्हाला रोखू शकत नाहीस. दोघांच्या हातातून निळ्या प्रकाशाचे किरण बाहेर पडले आणि त्या प्रकाशाने त्या धुक्याचे नाग जळू लागले. शर्मिष्ठा मोठ्याने किंचाळली आणि हवेत विरून गेली. आजोबा त्या क्षणी त्या वाड्याच्या खोलीत आले. त्यांनी शेवटचा मंत्र म्हणायला सुरुवात केली. ओम दर्पणमुक्ते नमः, प्रकाश सत्य विजयते. सर्व आरसे एकामागून एक फुटू लागले. प्रवीणने डोळे उघडले. आजोबा, तुम्ही आम्हाला वाचवलंत. नेहा रडतच आजोबांच्या गळ्यात पडली. चिंटू तिच्या बाजूलाच होता. ताम्रपट्टी अजूनही चमकत होती आणि क्षणभरातच सगळ्यांच्या भोवती तेच पसरलं आणि पुढच्या क्षणी ते परत त्यांच्या वाड्याच्या खोलीत आले. आजी, आजोबा, प्रवीण, चिंटू आणि त्यांची सूनबाई सर्वजण बाहेर आले होते. आरसा आता तुकडे तुकडे झालेला. धुकं नाही, थंडी नाही, सर्वत्र फक्त शांतता. धुकं, थंडी काहीच नव्हतं. सर्वत्र फक्त शांतता.
आजोबा थकून खुर्चीत बसले. एक खोल सुस्कारा टाकत ते हळुवार म्हणाले, अखेर शाप संपला. ते कुजबुजले. नेहाने त्यांना विचारलं, ती शर्मिष्ठा कोण होती ती? आजोबा म्हणाले, ती आता मुक्त झाली आहे. तिचं दुःख संपलं आणि आपला वाडाही पुन्हा पवित्र झाला. वाड्यात आता शांतता होती. सर्वांच्या चेहऱ्यावर प्रचंड भीती जाणवत होती. बाहेर पाऊसही थांबला होता. त्या खोलीत जिथे कधी आरसा उभा होता, आता फक्त त्याचे फुटके तुकडे आणि काही राखांचे ढीग तिथे शिल्लक होते. प्रवीण, सविता, नेहा, चिंटू आणि आजोबा पाचही जण एका चुलीजवळ बसले होते. मेणबत्तीचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडत होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अजूनही भय आणि थकवा होता, पण त्या थकव्यामागे जिवंत राहण्याचा आनंदही दिसत होता. नेहा एकदमच शांत बसली होती. तिच्या हातात अजूनही ताम्रपट्टी होती. ती हळू आवाजात म्हणाली, आजोबा, मी आतमध्ये काय पाहिलं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मी त्या आरशात गेल्यावर सगळं काही विचित्र होतं. मी एका जुन्या देवळासारख्या जागेत होते. माझ्या भोवती पांढरे आणि धुरकट चेहरे, रडणारे आवाज आणि एक मोठा आरसा मध्यभागी उभा होता. त्याच्यात ती बाई दिसली, शर्मिष्ठा. ती म्हणाली, तू का आलीस माझ्या शांतीत? तू निरागस आहेस म्हणून तुला मी दुखवणार नाही, पण तुला मला मुक्ती द्यावी लागेल. मी तिला विचारलं कसं, तर ती म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला या आरशात बंद केलं. मी त्याचं रूप या आरशात जपते, पण आता मला प्रकाश पाहायचा आहे. ती रडत होती. त्या क्षणी मला तिची दया आली, पण तेवढ्यात तिचं रूप भयंकर झालं. तिच्या चेहऱ्यावर अर्धा जळालेला मांस, अर्धे मानवी रूप. त्यावर मी तिला म्हणाले, मी तुला बाहेर काढू शकत नाही, पण माझ्या आजोबा नक्कीच काढू शकतील. ती हसली आणि म्हणाली, मग त्यांना घेऊन ये. पण लक्षात ठेव, जो आरशात येतो तो कधीही परत जात नाही. आणि त्यानंतर सगळं काही धुसर झालं. नेहा थांबली. सगळे शांत झाले. आजोबा तिच्याकडे पाहतच म्हणाले, तू योग्य केलंस. तिला शांती हवी होती आणि आज आपण ती दिली. तेवढ्यात प्रवीण म्हणाला, पण बाबा, नेमकं हे झालं कसं? त्यावर आजोबा सांगू लागले, अरे, ही ताम्रपट्टी मला माझ्या आजोबांनी दिली होती. आपल्या घरातल्या जुन्या पेटीत ही ताम्रपट्टी ठेवलेली होती आणि यासोबतच एक मसुदाही होता. मी जेव्हा भटजींकडे तो घेऊन गेलो तेव्हा भटजींनी मला सांगितलं होतं की एकदा कधीतरी अशी घटना घडेल आणि तेव्हा त्या आरशातली आत्मा तुमच्या खानदानातील कोणाला तरी खेचून घेईल आणि त्यानंतर तुम्हाला तिला मुक्त करावं लागेल. नाहीतर आरशात गेलेली व्यक्ती कधीही परत येऊ शकणार नाहीत. त्यामुळे माझ्या सर्व प्रकार लक्षात आला आणि मी लगोलग जाऊन ही ताम्रपट्टी घेऊन आलो. आता सगळा प्रकार सर्वांच्या लक्षात आला होता. त्यानंतर मात्र तो वाडा आता शापमुक्त झाला होता. तिथे आता कसलीही भीती वाटत नसे. वरची खोलीही मुक्त झाली होती, पण ती खोली अजूनही त्यांनी बंदच ठेवली. तिथे आता कोणीही जात नाही. जरी तो आत्मा मुक्त झाला होता तरी त्या प्रसंगानंतर सर्वजण भयभीत होते. आजही कधी एखाद्या सणासुदीला सर्वजण भेटतात आणि त्या प्रसंगाचा विषय निघतो तेव्हा सर्वांच्या अंगावर काटे येतात आणि विशेषतः नेहाच्या. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज तुम्ही चुकवणार नाहीत. तर चला भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.